थोडा थोडा दाखव. येस नाही काजल आउट झाली. काजल हलवू नको हात. किती नारळ फोडले टोटल? 4 2 3 4. ये गाठ छुटेगी नाही ठाकूर. पण आता माझा भाऊ नाही आहे या दुनियेमध्ये, तर मी बोललो मला तुमचा भाऊ समजा. सर्वांना नमस्ते. नमस्ते. तर आज आहे रक्षाबंधन आणि अजून काय आज नारळी पौर्णिमा. तर सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हॅपी रक्षाबंधन, हॅपी नारळी पौर्णिमा. रक्षाबंधन तर आता आपण एक वेळ आहे, टायमिंगवर आपल्याला राखी बांधायची आहे. ताई राखी बांधणार आहे आपल्या टायमिंगवरती. आणि दुसरं काय होतं आज? नारळी पौर्णिमा आहे. नारळी पौर्णिमा बरोबर. नारळी पौर्णिमेला काय केलं जातं? नारळ फोडतात. कुठे? सुनेच्या आपण फोडायचे नारळ. कुठे फुटेल तर त्याचा नारळ आपण घ्यायचा. चला आज होऊन जाऊ दे मग एक लढाई. सासू नारळ सोन्याचा नारळ समुद्रात टाकतात. येस, पण आपण सोन्याचा नारळ नाही आणलेला इकडे. आपण तो कसला कवटीचा नारळ आणलेला आहे, जसा असतो तसा. आणि मी आज गेलो होतो शॉपिंगसाठी फक्त नारळ आणण्यासाठी. तर इथे बघा नारळ आणलेले आहेत. ओके, पण जास्त रिस्क नको म्हणून आज होऊन जाऊ दे सासू सुनेमध्ये भांडण. कपडा घ्यायचा, नारळ फोडून भांडण होऊन जाऊ दे. हे पकडा, प्रत्येकाने 2 तुमच्या आवडीचे नारळ घ्या. एक नारळ घे, कोणता आवडीचा? काजल तू एक आवडीचा नारळ घे. येस, आता कॉम्पिटिशन होणार आहे बघा. तुम्ही लक्षपूर्वक, आजचे जज तुम्ही आहात. ती निर्णय तुम्ही देणार आहे की फुटला की तू घ्यायचा. नाही, माझा नारळ फुटला की तो तू घ्यायचा, मग मी दुसरा विकत घेणार. ज्यांना रूल माहिती नाही त्यांना मी समजवतो. एकदा तू मारणार आणि एकदा तू मारणार. दोघा मारायला गेले दोघांना लागते. इकडे दे. घाबरत असशील तर दे मला मग. आणि तू तर तुम्हाला काय वाटतं कोण जिंकणार आता इकडे, मम्मी का काजल? 1 2 ज्याचा फुटला तो आउट. आउट नाही. माझा नारळ फुटला ना, दुसरा नारळ घेणार. तो तू घेणार माझा नारळ फुटलेला, मग मी दुसरा नारळ घेणार. ओके, तुझा नारळ फुटला तर मी घेणार, तू दुसरा नारळ घेणार. चला भरपूर समजलेला आहे. 3 नाही फुटला मारत राहणार. ती मारत राहणार जेव्हापर्यंत कोणाचा क्रॅक नाही होतो पर्यंत. कोणाचा आता मी मारायचं. तू मार. नारळावर ते सुटणार हो, मी शेंडी सुटणार. नाही, मोठी शेंडी आहे ती. नाही सुटणार असं नाही. मम्मीने पकडलाय. 1 2 3 नाही फुटत वाटतं. 1 2 अजून एकदा आहे. नाही फुटला घे. अच्छा असं काय? अरे 10 नारळ फोडायला तुम्ही वर्ष लावाल इकडे. पुढची नारळ पौर्णिमा येणार पण यांचे नारळ आणि इथे मला वाटतं काजलला गेमच समजलेला नाहीये. इथे मम्मी हारली आहे. तू मग जिचा नारळ फुटला तो हारला. हारला नाही, मी जिंकली. तुझा नारळ तिच्याकडे गेला ना. काय मम्मी तू पण इकडे असं झालंय ना की मी कोणाच्या मध्ये गेम खेळतो असं वाटतंय मला. हा, आता तुम्ही परत तुमच्या दोघांचे हा गाडी खराब करा माझी. आता मी तर विचार केला होता, आता तुम्हाला सांगतो, तुम्ही मारत बसा बघूया कोणाचा फुटतो. मी असा विचार केला होता की आम्ही असं ताट घेऊन उभा राहणार आहे मी पाणी जमा करायला, पण ह्यांचा काय खरं ना माझ्या डोक्यावरच घालतील. ठीक आहे, रेडी 3 2 इकडे घे, माझ्या ताटावर घे. तू मार. ताट कशाला पकडताय? कोणाचा फुटेल काय माहिती. कोयतीची सवय ना. कोयती नारळी पौर्णिमा आहे. शाबाश. अरे वा, जोरात मारताय. आता मम्मी हा कोणाचा फुटणार आहे? कोणाचा फुटणार आहे? फुटला नाही. फुटला नाही, माशेच फोडतात ना शरीरात. ठीक आहे, तुमच्या दोघांपैकी आता कोण माझ्या जागेवर येत आहे? मला वाटलेलं एका झटक्यात तुम्ही फोडाल. हा, आता राग येतोय बाहेर. आता राग येतोय बाहेर. येतोय थोडा थोडा दाखव. येस, नाही काजल आउट झाली. अजून पाणी नाही आलाय. पाणी आलं पाहिजे का? आता एका ह्याच्यावर होऊन जाईल. तुम्ही मारा. आता तू मार, पाणी येऊ दे.
येस, तर इकडे एकदा मम्मी आउट झाली, एकदा काजल आउट झाली. असं तर मारत बसणार तर नारळ फुटणारच आहे. पण कोणाचा फुटतो हाच प्रश्न असतो. हे गेम असं चालतो ना की लोक 50-50 नारळ घेऊन असतात. एक नारळ 50 नारळाला हरवतो. म्हणजे एवढे ढीग उभे राहतात, ढीग. आता कुळ्याब्याला आपण जातो मुंबईला बघशी ना, जिकडे कॉम्पिटिशन चालतात ना, अशी ढीग एकीकडे उभे राहतात. आणि मग हेच पूर्वी गोणी असे गोणी आणायचे आणि बिझनेस करायचे नारळाच्या गोणीचा, म्हणजे सेल करायचे, विकत द्यायचे, नारळ फोडायचे आणि ते विकत. आता हे तुटलेले नारळ अजून स्वस्तात जायचे, अजून स्वस्तात. येस. आता माझ्या बरोबर कोणाला खेळायचंय? काकाना. हा काकाना. काका नारळ फोडता? या नको नको काका नको, आता जमतील आता काका. माझा अक्का आहे काजल, तू घे दुसरा. घे इकडे घ्या. ए हात नाही धरायचा. अरे तुला लागेल ना मग. हात नाही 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 धरायचा. हात नाही धरायचा. ए हात धरला तर तुला पण लागेल. हे बघ काय ओमकार, इतना जोर से लगाना है, मम्मी को ऐसा जोर कैसे लगाऊं मैं? मम्मीचा फुटला. मम्मी अरे, सेकंड असा टाइम concept- आउट. पाणी काय ना, पाणी पी ना, पाणी पी. असा कॉन्सेप्ट माझा अंग भिजेल असा कॉन्सेप्ट नसतो. काजल मला बोलते एवढा जोरात नाही मारायचा. जोरात मारला तर माझा पण फुटू शकतो. हो. बरोबर आहे. तर इकडे मम्मी आउट झालेली आहे. आत्ता काजल पकडणार आहे. घे काजल अजून एक, जा. माझ्या हातात आहे तो आहे. जा, तो आउट झालेला नारळ ठेव. आता इथे जर तुम्ही होमस्टेमध्ये आज बुकिंग असती नारळी पौर्णिमाची, तर मी आपल्या गॅसला जर इंटरेस्ट असतं तर त्यांना पण हातात दिलं असतं आणि फोडायला सांगितलं असतं. येस. आता बघूया काजल फोडते काय. काजल तू मी हिट करू का तू हिट करते? तू आणि पप्पू. पप्पू आणि काजल. माझा नारळ खूप छोटा आहे. हे छोटा मोठा काही धरायचा नाही. हा पाहिजे का बघूया. तिला असं फेअर गेम पाहिजे ना. ओमकार, माझा नारळ छोटा आहे. तिला असं वाटतं तिचा नारळ छोटा, मग तुला हा घे. मग तिला हा घे. हातावर लागलं तर? नाही लागत. बरोबर बघा. ए हात काढ ना तुझा. हे हात नाही धरायचा. बोट खाली घे, बोट खाली घ्या. बोट कपड्याने लपवा असं म्हणून तुम्हाला कपडा दिलाय मी. हा असंच ना. वरती बोट नाही पाहिजे. ए कुठे. काय करायचं माहितीये का काजल? असं पकड. काजल मारायला लागला की खाली हात करायचा. हा काय हा घ्या. सिक्रेट सांगितली आहे. असं केलं तर हात बोट सुजायचा. हा बाबू धीरे ओमकार, मेरा हात आहे समोर. मग तू मार. मग तू मार. असं कसं घे. आता कशी फुटणार नारळ पुढच्या वर्षी? तर पुढच्या नारळी पौर्णिमेला हेच नारळ आम्ही जमा करून ठेवतो. मग गोटे होतील तुम्ही गोटे. ओमकार यार धीरे यार, झटका अरे धीरे. धीरे अरे मग तू नारळ कशी जितणार? मग तू मार. मैं अग्रेसिव्ह हो रहा है. अरे अग्रेसिव्ह की मी हलके मारतो. अग्रेसिव्ह बघितलं कुठे अजून तुम्ही? तुला सवय नाही ना म्हणून. मार. एक. हा शाबाश. दोन. मार. नाही फुटत आहे. नाही काजल. फुटत आहे. दोन्ही आतमध्ये लोखंड गेलेला आहे. म्हणून तुम्ही विचार करा, आम्ही हे तरी पकडलाय. आम्ही कपडा तरी कपडा पकडलाय. तरी इकडे कपडा पकडत नाही. मी पकडत जिकडे नाही. बघितलंय तिकडे. मी ऍक्च्युली बघत होतो कोण रत्नागिरीमध्ये खेळतंय का, हा तर कोण खेळत नव्हतं. नाही मी ना? घेऊन गेलो असं 10-20 नारळ चांगलं खेळायला. आता असं बघ. तसं नको ते तुझ्या हातावर बसेल. काजल घाबरते. काजल हवा बाहेर घाबरते. आली. हो मग हातावर बस. या आता तुम्ही हातात नारळ धरा आणि तुमच्या मारतो. बाबू स्लोली हमें हाथ वो झटका लगता है हाथ को. असा. असं नाही, मम्मी और मैं बराबर कर रही थी. काजल हलवू नको हात. काय काजलचा नारळ छोटा आहे ना, तर माझं जरा टर्न करूया. करते, चल. करू मी द्यावं करते बघ. आता. लय कडक आहेत, लय कडक आहेत. नारळ भरपूर कडक आहे. आमच्यात भांडणं कमी होणार आहे. आमच्यात भांडणं नाही होणार आहे वाटतं. बाप रे, काय नारळ फुटायला मागत नाहीत फुटायला कोणाचा. मागतच तरी आता नाही. तुम्ही लास्ट कमेंट सांगा, ह्याच्यानंतर बघूया कोण. आता कोणाचा फुटतो सांगा. काजल दबलेली आहे. काजल दमलेली आहे. मग तो हात पकड. नहीं, इसमें कॉन्फिडेंस ना लेफ्ट है ना. काय नारळी पौर्णिमा रडतात लोक. दे इकडे. अरे आमची पहिली नारळी पौर्णिमा आहे. आम्ही केलं होतं. तुम्हाला जर बघायचं असेल ना, तर आम्ही आम्ही घरातच एकदा केलेला होता. विक्रोलीच्या घरात आम्ही दोघांनी केलं होतं ते फोडत होतं. दे मम्मीच्या हातात दे काजल तो. हा तुम्ही बरोबर. मम्मी इकडे मम्मीचा हात थरथरायला लागलेला आहे. तर नाही लागलाय. मी बरोबर बोट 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 खाली घे. बोट खाली घे. बोटावर लागेल. अंगठा असं पकडायची गरज नाही, फक्त हातावर ठेवा तो. ना. आता ठेवला तर सटकेल तो. हा. वन वन में नीचे गिर गया. अरे काय नारळ आहेत हे, एकदम स्ट्रॉंग नारळ आहेत वाटतं. हे नाही, मम्मी आणि माझा बरोबर होता जेव्हा नारळ. मी नारळ आणायला गेलो होतो ना, तेव्हा हे सासू सुना काय म्हणत होते माहिती काय,
ते छोटे असतात ना नारळ 12 वाले 15 वाले ते घेऊन ये. अरे ते हातात तुमच्या लागेल, मोठे लागतात ह्याला, उलट ह्याला मोठे मोठे पाहिजे तर ते व्यवस्थित फुटतात. आणि छोटे असते तर राहिले नसते हातात. लोक ग्रिप नाही पकडत आहे, हा प्रॉब्लेम होतोय तुमचा. हा तू रोज खेळतो ना जसं. हे ना हे असं ठेव, नाही तुझ्या बोटावर लागेल. मला भीती काय, गेम खेळता खेळता बोटावर म्हणून भीती वाटते. इथे मी कंटिन्यू कॉमेंट्री का करतोय तुमच्यासाठी, नाही तर इकडे गेम बोरिंग होतोय, इकडे व्यवस्थित नाही होत आहे. विन नाही, बिग बॉस भरपूर इंटरेस्टिंग आहे यावेळी. 1 2 टाईट पकडा, इकडे द्या. नारळ बदलूया आपण. नारळ बदली नाही करत बाबू, धीरे. 1 1 2 3 1 2 3 फुटला. शेवटी माझा नारळ फुटलेला आहे. माझ्या ओमकार आउट झाला. तर अशा प्रकारे इकडे आम्ही नारळी पौर्णिमा, मला वाटलं 10 नारळ मी फोडू. घ्या, तुम्हाला पण घ्या. किती नारळ फोडले टोटल? 1 2 3 4 4 फुटले होते. 10. मी बोललो तुम्ही फोडाल लगेच, पण नाही फुटत. ऍक्च्युली भरपूर स्ट्रॉंग आहेत, भरपूर स्ट्रॉंग आहेत. कोकणातले नारळ आहे आमचे ते, ताजे नारळ आहे. काय प्युअर प्युअर झाला कोकणात असे बोलतात का प्युअर? कोकणातला नारळ आहे. पण अशा प्रकारे पण दुसऱ्यांना फोडीन. वाकणार नाही, मोडणार नाही. चला. चला. तर सर्व माझ्या बहिणींना जे व्हिडिओ बघतात आहे, ज्यांनी सबस्क्राईब केले ते माझे बहीण, नाही केले ते माझे बहिणी नाहीत. बरोबर ना? बहिणी नाही ना, जोक नाही, खरोखर आहे. बहिणी नेहमी चांगलाच विचार करतात भावाचा. मी तुमचा भाऊ म्हणतोय की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, काही करत नाही. सबस्क्राईब नाही केलं तर तुम्ही काय मग रिलेशन ठेवताय? बरोबर आहे ना मम्मी? बरोबर. पण आता तुम्ही सबस्क्राईब करा. आता इथे बघा राखी आलेली आहे. एक आहे ओमची राखी, ओमची राखी, ओमकार. आणि एक आहे इकडे स्वास्तिकची राखी. तर एक माझ्यासाठी आलेली आहे, एक भाईसाठी आलेली आहे, आणि एक अशी राखी आलेली आहे, म्हणजे असं ह्याच्यात हे काय माहिती, सीड्स आहे. ही अशी राखी आहे की आपण झाडात अशी कुंडीत टाकली की झाड होतो याचं. हे पप्पासाठी आलेली आहे आमच्या. ओके, तर हे ताट पण आम्हाला सबस्क्रायबरने गिफ्ट दिलेलं आहे. असं हलवून दाखव. काय ताट, पण त्याच्यात बत्ती लावलेली ना. तर अशा प्रकारे इकडे आमच्याकडे रक्षाबंधनचा पण त्योहार इकडे साजरा होतो आहे. आता ही राखी मला ताई बांधणार आहे आणि भाईला पण ताई बांधणार आहे. ओमची राखी आणि स्वास्तिकची राखी. राखी एकदम सुंदर आहे आणि ही ओरिजिनल सिल्वर आहे मध्ये, तुम्हाला दिसते. आणि हे एका ज्वेलर कडनं आलेलं आहे. ओके, तर दोन्ही ओरिजिनल आहेत आणि हे पण एक वेगळ्या प्रकारचे आहेत. तर तुम्हा सर्वांना पण रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. कॅमेरा जरा वाकडा तिकड असेल कारण आमचे कॅमेरामॅन असे नारळ फोडले की हात सुजलेले आहेत सर्वांचे, लाल झालेले आहेत हात, काय सुजले नाहीत. पण आम्ही आमच्या पण एंटरटेनमेंटसाठी आणि तुमच्या पण एंटरटेनमेंटसाठी. पण मजा आली नारळ फोडताना. हो, छान वाटलं, एकदम मस्त वाटलं. मस्त वाटलं. हा, तर आता उभारून घेऊया. आम्ही राखी बांधून घेतो. आणि थँक्यू व्हिडिओ बघण्यासाठी. आणि व्हिडिओला असे लाईक करत जा, व्हिडिओला शेअर करत जा. हॅपी रक्षाबंधन. आणि एकाने कमेंट केली होती कोणीतरी सबस्क्रायबरने की तुझा बर्थडे माझ्या भावाच्या बर्थडेच्या डेटलाच आहे, पण आता माझा भाऊ नाही आहे या दुनियेमध्ये. तर मी बोललो मला तुमचा भाऊ समजा, त्या दिवशी बर्थडे करायचा. काही प्रॉब्लेम असेल तर शेअर करा आणि या आमच्या होमस्टे मध्ये या, मग तुम्हाला भावासारखी ट्रीटमेंट देतो मी. बरोबर. ओके, तर हॅपी रक्षाबंधन सर्वांसाठी. आणि ज्यांनी मला भाऊ नाही मानला त्यांना पण चांगली गोष्ट आहे. सर्वांनी भाऊ कशाला मानायचं सर्वांना. ओके, तर चला. बाबू नको इथे राखी दाखव. अरे वा, हे काय आहे? स्वास्तिक. कॅश भरपूर जमा झालेले आहेत. 5,000 बाजारात चला. 5,000चे वरचे कॅश गेलेले आहेत एका राखीच मध्ये. वा वा वा. ये गाठ छुटेगी नाही ठाकूर. आणि माझी बघ.